पत्रकार मित्र आणि बंधू आज 17 जून जिचा मातेचा आज तो दिवस आलोचनाने सांगितला त्यांना आपण नतमस्तक होऊन ज्यांनी शिवाजी महाराजांसारखं युग पुरुषाला घडवलं त्यांना माझा मानाचा भूमिका त्यांचा जो एक बळ दिलं हिंदवी राज्याची स्थापना करण्याचं बळ दिलं शिवाजी महाराजांनी आपल्या मातेच्या आदेशानुसार हिंदवी स्वराज्याचं स्थापना केली. ती स्थापना केली तर मोजक्या मावळ्याबरोबर तिथं रानावनाचा अनुसर्ग अमेरिकावरच्या युद्ध झाले आणि अशी प्रकारे अशी त्या काढली आहे महाराज हे समाजाचे सेवक होते. त्यांनी ते राज्य घडवलं, हिंदवी स्वराज्य घडवलं. ते मोजक्या मावळ्याच्या काळावर घडवलं. त्यामध्ये युद्धाला वापरण्यात नाही त्याची शस्त्रास्त्र समोर आहे. त्या युद्धाला आता काय करू हा प्रश्न मला सहज आहे. शिवाजी काली शैलीचा आधुनिक युगात तिथं मिसाईलचा युग आहे. तिथं कसं काय करायचं तर त्यामध्ये बुद्धी बुद्धी आणि योग्य तऱ्हेची शक्ती वापरणे ह्यामध्ये आपण बळकट होऊ शकतो आणि लढाईला युद्ध देऊ शकतो. त्याकरता हा कार्यक्रम आहे. तिथं तो स्वतःचं डिफेन्स करायला आहे आणि पुढच्या पिढीला हा सांस्कृतिक विविधतेचा थोडाफार उपयोग होईल. त्यांना कर्तव्य निश्चित होते. छत्रपती शिवाजी महाराज की छत्रपती शिवाजी महाराज की महादेव. धन्यवाद. छत्रपती शिवाजी महाराजांनी आतोनात प्रयत्न केले आणि ते घडवलं. अशा थोर युगपुरुष आणि शस्त्रास्त्र शास्त्र पंडित असलेले छत्रपती शिवाजी महाराजांना आज इथे जमलेले बालमोळे, रणरागिणी, सिव्हिल डिफेन्स, या सर्वांना छत्रपती शिवाजी महाराजांची युद्धकला शिवकाली शस्त्रविद्या याच्यामुळे आपल्याला काय शिकायला मिळते तर लाठी, तलवार, दांडपट्टा, बाणा असे अनेक शस्त्र विविध प्रकारांना शिकायला मिळतात. दुसरी गोष्ट म्हणजे शिकल्यानंतर याचा तुम्हाला उपयोग काय होतो तर शरीराची लवचिकता, बुद्धीची प्रगल्भता आणि मनाची स्थिरता या शिक्षणातून आम्हाला शिकावयास मिळते. दुसरी गोष्ट म्हणजे ही आपली फक्त कला नसून ही परंपरा आणि संस्कृती आहे. याचा वारसा आपल्या घराघरामध्ये पोहोचला पाहिजे हाच आमचा मुख्य उद्देश आहे.
त्याच्यासोबत तुम्ही स्वतःचं संरक्षणही करू शकता आणि समाजाचंही संरक्षण करू शकता. जय श्री तसेच आम्ही कसं म्हणता की आमच्या कलांना बोर्ड असतात त्याच्यात सुद्धा एक रिप्रेझेंटेशन ऑलरेडी दिलं नाही केला टुरिझम मिनिस्टर आर्टॉलॉजी आणि लोकल एम.एल.ए. केलं त्याच्यात सुद्धा आमचे हे जातं एक मार्केट सेंटर जातं टुरिझम स्पॉट जातो नंतर आमची हे लावते म्हणजे बोटिंग तिथं लावते आणि टुरिझम त्याचं एक पॉईंट ऑफ वाढते त्याच्यामुळे आम्ही रिप्रेझेंटेशन ऑलरेडी दिलं त्याचबरोबर आमचे वेगवेगळे काम ते चालूच असतात आणि आमचे मेन एम जो असतात तसं आम्ही लोकांवर इनलिगॅलिटी त्याचे रेट इलिगल असेल तर लोकांना एका प्लॅटफॉर्मवर काढून पुढे होतं. त्याचबरोबर आमच्या लोकांना जर किती प्रोग्राम असतात तर पुढे तुम्ही पळयतात गोंयकारपण, गोंयकारांचो गोंयकारा खातीर.